परिसरात सर्वत्र रंगपंचमीचा रंगारंग उत्सव मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला। गेली 2 वर्षे कोरोनाच्या संसर्गामुळे मानवी जीवनाच्या रंगाचा जणू बेरंग झाला होता, मात्र यंदा रंगोत्सवाचा धूमधडाका पाहावयास मिळाला। गेली 2 वर्ष रंगपंचमीच्या उत्सवावर कोरोनाचं सावट होतं, परिणामी रंगारंग आनंदाला प्रत्येक जण दुरावला गेला होता। मात्र यंदा गेल्या 2 वर्षाची कसर भरून काढत शहरवासियांनी रंगोत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा केलाय। सारं वातावरण सप्तरंगात न्हाऊन निघालं होतं। इको फ्रेंडली रंगाला प्राधान्य देण्यात आलं होतं। दुकानदारांनी यंदा रासायनिक रंगाला फाटा दिल्याचं जाणवलं। दरम्यान मधला मारुती टिळक चौक, चौपाट, चाटेगल्ली, सम्राट चौक, महेश कॉलनी, माणिक चौक, बाळीवेस आदी शहराच्या मध्यवर्ती भागात रंगोत्सवाची धूम दिसून आली। गल्ली असो चौक, अपार्टमेंट असो की सोसायटी, गरिबांच्या झोपडीपासून ते श्रीमंतांच्या बंगल्यांपर्यंत सर्वत्र रंगपंचमीचा उत्साह मोठ्या आनंदात साजरा झाला। सध्या पाणी टंचाईमुळे कोरडा रंग खेळण्यात बहुतांश सोलापूरकरांनी भर दिल्याचं पाहावयास मिळालं। रंगाचा बेरंग होऊ नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आयुक्त हरीश बैजल यांच्या आदेशानुसार सर्वत्र कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता। बरेच सोलापूरकर कुटुंबासमवेत रंगपंचमी आनंद घेण्यासाठी सोलापुरात आले होते। मागच्या 2 वर्षापासून माझा स्टॉल नव्हता, यावर्षी स्टॉल आहे, पण जसा दरवर्षी प्रतिसाद पाहिजे तसा प्रतिसाद नाही आहे। आपल्याकडे सगळे इको फ्रेंडली कलर, नॅचरल कलर आहेत, केमिकल वगैरे काय नाही आहे। लहान लेकर जरी कलर खेळले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, त्या हिशोबाने एकदम इको फ्रेंडली नॅचरल कलर आहेत आपल्याकडे। कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आणि जे शासनाचे नियम आहेत, म्हणजे पाण्याचा सध्या दुष्काळ चालू आहे, त्या हिशोबाने सगळे शासनाचे नियम पाळून आपण रंगपंचमीचे सगळे कलर विकत आहे। मी या सोलापूरची मी मुलगी आहे, गोयल खानदानाची मुलगी आहे। मी मुंबईमध्ये राहते, 2-3 वर्षानंतर मी इथे आली आहे खास रंगपंचमी साजरी करण्यासाठी। मला खूप बरं वाटतं की मी इथे आली आहे, सगळ्या माझ्या फॅमिली मेंबरसोबत मी रंग खेळतीये। फार वर्षापासून चालत आलेल्या या सणांचा मी लाभ घेते इथे येऊन। आणि आम्ही इथे कसं आहे, इको फ्रेंडली कलर खेळतो, विदाऊट पाणी, पाण्याचा वापर करत नाही। आणि कोरोना काळामुळे सगळे या 2 वर्षानंतर सगळे एकत्र येऊन फ्रीली सगळे रोगराई सगळं विसरून आम्ही कलर खेळतो।